नमस्कार, मी दीपाली पालवी मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत। लहान बाळाला किंवा लहान मुलांना वारंवार सर्दी होणं हे अगदी कॉमन आहे। नॉर्मली ऋतुमानामध्ये जेव्हा बदल होतात, तापमानामध्ये बदल होतात, बाळाने प्रवास केला असेल, बाळाच्या आहारामध्ये काही असे पदार्थ आले, सो अशा वेळी बाळाला सर्दी होणं हे अगदी स्वाभाविक आहे। जर बाळाला वारंवार सतत सर्दी होत असेल, सो अशा वेळी काही गोष्टींकडे लक्ष देणं, काही गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे। काही गोष्टी विशेषतः जर बाळाच्या बाबतीमध्ये आपण केल्या तर बाळाला ही जी काही वारंवार सर्दी होते, कफ होतो, खोकला होतो, यापासून बाळाला आराम मिळण्यामध्ये खूप मदत होते। या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बाळाला जी सतत सर्दी होते त्यामागची काय कारणं आहेत आणि त्यावरती तुम्ही घरगुती असे काय उपाय करायला हवेत की जेणेकरून बाळाला लवकर सर्दी होणार नाही आणि जरी झाली असेल तर ती लवकरात लवकर कमी यायला मदत होईल। सो चला फटाफट व्हिडिओ स्टार्ट करूया। ऋतुमानामध्ये जेव्हा बदल होतो म्हणजे नॉर्मली जसं आता हिवाळा संपून उन्हाळा सुरू झालेला आहे, सो अशा वेळी हा सर्दीसाठी एक आयडियल पिरियड असतो की ज्यावेळी खूप साऱ्या लहान बाळांना किंवा लहान मुलांना ही सर्दी होते। अशा वेळी काही विशेष गोष्टींची लक्ष देणं किंवा विशेष गोष्टींची काळजी घेणं हे खूप गरजेचं असतं। सगळ्यात अगोदर तर आपण हे पाहूया की बाळाला सर्दी का होते, काय अशी कारणं आहेत की ज्यामुळे बाळांनाही सर्दी खूप लवकर होते आणि वारंवार सर्दी होते। पहिलं रिझन तर हे आहे की लहान बाळ असतं त्यावेळी बाळाची प्रतिकारशक्ती ही खूप कमी असते, खूप नाजूक असते। हे जे काही छोटे मोठे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत, ॲलर्जी आहेत किंवा काही छोटे मोठे आजार आहेत, हे बाळाला पटकन होतात आणि अशा वेळी ही जे काही सर्दी आहे, सर्दी यावेळी एक म्हटलं जातं ना सर्दीची साथ येते, सो यामुळे बाळाला हे जे काही व्हायरस आहेत हे पटकन कॅच केले जातात बाळाकडून आणि त्यामुळे बाळालाही पटकन सर्दी होते। सो हे एक रिझन आहे बाळाची प्रतिकारशक्ती। दुसरी कारण हे आहे की जर आपण बाळाला काही ओले कपडे घालत असेल किंवा असे कपडे की जे थोडेसे थंड आहेत, असे कपडे जर बाळाला घालत असेल सो त्यावेळी देखील बाळाला सर्दी होते। बाळाचं नॉर्मली जे काही बाळ हा बॉडीचं जे टेम्परेचर आहे हा आपल्यासारखं रेग्युलेट करू शकत नाही, त्याचप्रमाणे तो तुम्हाला देखील सांगू शकत नाही की मला खूप थंडी वाजते आहे किंवा मला खूप गरम होत आहे। आणि अशा वेळी बाळाला तुम्ही दूध पाजता आहात किंवा बाळाला तुम्ही पाणी पाजता आहात किंवा आणखी कोणत्या कारणामुळे बाळाने सुसू केली, पॉटी केली, यावेळी बाळाचे जे कपडे आहेत हे ओले झाले आणि त्यावेळी ते जर खूप काळ तसेच राहिले तर त्यामुळे बॉडीला एक प्रकारचा थंडावा मिळतो आणि बाळाला सर्दी किंवा कफ, खोकला यासारखे आजार व्हायला मदत होते। दुसरी गोष्ट म्हणजे जर बाळाला तुम्ही अशा ठिकाणी घेऊन जात आहात जिथे खूप लोकांची गर्दी आहे किंवा जी काय हवा आहे ही थोडीशी प्रदूषित आहे किंवा खूप धूर आहे, धूळ आहे, अशा ठिकाणी जर तुम्ही घेत असाल किंवा घरामध्ये असं कोणी आहे की जे स्मोकिंग करतं आहे, सिगारेट पितं आहे, सो अशा वेळी देखील बाळाला सर्दी होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात। हे जे काही धूर आहे, धूळ आहे, दूषित कण आहेत हे बाळाच्या श्वासाद्वारे बाळाच्या श्वासनलिकेमध्ये अडकतात, बाळाची जी काही श्वासोश्वासाची एक जी प्रक्रिया आहे ती डिस्टर्ब करतात आणि त्यामुळे बाळालाही सर्दी होऊ शकते। नेक्स्ट रिझन म्हणजे घरामध्ये जर असं कोणी व्यक्ती असेल किंवा बाळाच्या आसपास असं कोणी व्यक्ती असेल की ज्या व्यक्तीला ऑलरेडी सर्दी झालेली आहे, कफ आहे, खोकला आहे किंवा अशा एखाद्या व्हायरसचं इन्फेक्शन झालेलं आहे, सो अशा वेळी बाळाला देखील सर्दी ही खूप लवकर व्हायचे चान्सेस असतात, कारण बाळाची एकतर इम्युनिटी कमी आहे आणि ऑलरेडी जर बाळ हा त्या पर्सनच्या त्या व्यक्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर बाळालाही सर्दी होते। त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे, बाळाला जेव्हा तुम्ही बाहेर फिरायला घेऊन जाता त्यावेळी जर बाळाला थंड हवा लागली, स्पेशली बाळाचे जर कान उघडे असतील, डोकं झाकलेलं नसेल, बाळाची छाती झाकलेली नसेल, उबदार नसेल, बाळाचे तळहात आहेत, तळपाय आहेत, यांना जर थंडी लागली तर बाळाला खूप लवकर सर्दी होणार आहे। सो या सगळ्या गोष्टी होऊ नयेत म्हणून बाळाला जास्त प्रदूषित वातावरणात, खूप गर्दी आहे अशा ठिकाणी घेऊन जाऊ नका। जर तुम्ही घेऊन जात असाल मोकळ्या वातावरणामध्ये तर बाळाचे कान किंवा डोकं हे बंद आहे, बाळाच्या हातामध्ये ग्लोव्ज घाला, पायामध्ये ग्लोव्ज घाला, बाळाच्या छातीवरती बाळाची छाती उबदार राहील या पद्धतीने लेअरिंग करा किंवा कपडे घाला आणि त्यानंतर बाळाला घेऊन जा। घरामध्ये कोणी स्मोकिंग करत असेल तर त्यांना ते घरापासून लांब करायला सांगा किंवा नॉर्मली करूच देऊ नका की जेणेकरून बाळाला हे सर्दीचा त्रास होईल। त्याचबरोबर बाळाने काही कपडे ओले केले असतील तर ते इमिजिएटली बाळाचे कपडे चेंज करा। बाळाचे जे काही कपडे आहेत हे प्रॉपर ड्राय केलेले असावेत, व्यवस्थित धुतलेले असावेत, स्वच्छ असावेत की जेणेकरून बाळाला या पद्धतीचं जे काही व्हायरल इन्फेक्शन आहे हे होणार नाही, म्हणजेच बाळाला सर्दी, कफ, खोकला होणार नाही। नॉर्मली आपल्याला असं सांगितलं जातं जेव्हा आई ही ब्रेस्ट फीडिंग करत असते त्यावेळी आईच्या आहारामध्ये असे काही पदार्थ आले, म्हणजे नॉर्मली आईने काही थंड पदार्थ खाल्ले किंवा आईने दही खाल्लं, आईस्क्रीम खाल्लं किंवा असे काही पदार्थ म्हणजे काही आंबट फळं आहेत ती फळं खाल्ली तर बाळालाही लवकर सर्दी होते।
परंतु असं अजिबात होत नाही. कारण आईला सर्दी झाली तरच बाळाला सर्दी होणार आहे. कारण हे जे काही सर्दी होण्याचं जे काही एक साथ आहे, सर्दी हा एक साथीचा रोग आहे, एकाला झाली तर दुसऱ्याला होणार आहे. आई जेव्हा थंड आईस्क्रीम खाते किंवा सायट्रस फ्रूट खाते किंवा आणखी काही दही खाते, सो अशा वेळी किंवा नॉर्मली केळीच्या बाबतीमध्ये खूप मोठा गैरसमज आहे की केळी खाल्ली, आईनं जर केळी खाल्ली तर बाळाला देखील सर्दी होते किंवा बाळ मोठा असेल तरी देखील बाळाला केळी देऊ नका की जेणेकरून बाळाला सर्दी होईल. असं अजिबात नाही. केळी हे उलट बाळाला सर्दी न होण्यापासून खूप प्रिव्हेंट करते. केळीमध्ये अँटीऑक्सिडेंटल प्रॉपर्टीज असतात की हे जे काही व्हायरल इन्फेक्शन्स आहेत, ॲलर्जीज आहेत, यापासून बाळाला प्रोटेक्ट करतात. पण जर आई आजारी असेल, म्हणजे ऑलरेडी आईला सर्दी झालेली असेल किंवा कफ झालेला असेल, खोकला असेल, सो अशा वेळी बाळाला हा होणार आहे. पण जर आई आजारी नसेल किंवा आईला कोणत्याही पद्धतीचा त्रास नसेल, सो बाळाला तो होणार नाही. जरी आईने केळी खाल्ली, आईने दही खाल्लं किंवा आणखी आईने आंबट फळं खाल्ली तरी देखील बाळाला काहीही त्रास होणार नाही. त्याचबरोबर किंवा हे जे काही दही आहे, केळी आहे, हे खायचं कधी नाही जेव्हा ऑलरेडी आईला किंवा बाळाला सर्दी झालेली आहे, खोकला झालेला आहे, सो तो जास्त वाढू नये. कारण केळीमुळे काय होतं, नॉर्मली जे काही म्युकस आहे, नाक बंद होण्याचं जे प्रमाण आहे खूप जास्त वाढलं जातं, कफचं प्रमाण वाढतं. सो जेव्हा सर्दी झालेली असते त्यावेळी तुम्ही नका खाऊ किंवा आईला खायला देऊ नका, बट नॉर्मली तुम्ही खाऊ शकता, बाळाला देखील ते देऊ शकता. सो जे काही दही आहे, हे दही देखील खूप जास्त आंबट नसावं, खूप जास्त थंड नसावं. पण डेली बेसिसवरती जर बाळाला तुम्ही दही देत असाल किंवा आई दही खात असेल तर आईच्या डायजेशनसाठी आणि हे जे काही बाळाची इम्युनिटी आहे, आईची इम्युनिटी आहे, ती इम्प्रूव्ह करण्यामध्ये खूप मदत करतं. सो हे काही मिथ आहेत, हे अजिबात तुम्ही फॉलो करू नका. जोपर्यंत आई तंदुरुस्त आहे, आई हेल्दी आहे, आई प्रॉपर आहे, तोपर्यंत बाळाला कोणताही आजार होणार नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला शक्य तेवढे दिवस आणि शक्य तेवढं जास्तीत जास्त ब्रेस्ट फीडिंग करा. कारण आईच्या दुधामध्ये ज्या काही अँटीबॉडीज असतात, या अँटीबॉडीजमुळे बाळाची प्रतिकारशक्ती ही वाढण्यास मदत होते, ज्यामुळे बाळाला हे जे काही छोटे मोठे आजार आहेत हे लवकर होत नाहीत. आणि म्हणून बाळाला आईचं पुरेसं संतुलित आणि पोषक दूध, जास्तीत जास्त दूध मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून बाळाची प्रतिकारशक्ती ही छान वाढेल. आता आपण पाहूया की बाळाला सर्दी झाली असेल किंवा बाळाला सर्दी होऊ नये म्हणून तुम्ही काय करायला हवं. नॉर्मली ब्रेस्टफिडिंग मदरच्या बाबतीमध्ये आईच्या आहारामध्ये डेली बेसिसवरती जिरा आहे, ओवा आहे, आलं आहे, लसूण आहे, यासारख्या जे काही अँटीऑक्सिडेंटल प्रॉपर्टीज असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, या गोष्टी, हे पदार्थ आईच्या आहारामध्ये असायला हवेत. परंतु स्पेशली एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, जर आई ही ब्रेस्टफीडिंग मदर असेल, सो अशा वेळी दररोज आईने 4 ते 5 लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत ह्या तुपामध्ये तळून जर खाल्ल्या, मग त्या तुम्ही भाजीमध्ये टाका, भातामध्ये टाका किंवा नॉर्मली असंच जर तुम्ही खात असाल तरी देखील खा, काही प्रॉब्लेम नाही. पण दिवसातून कमीत कमी 4 ते 5 तरी लसणाच्या पाकळ्या तुपामध्ये तळून आईने जर खाल्ल्या तर आईची प्रतिकारशक्ती वाढते. त्याचबरोबर बाळाला देखील हे जे काही सर्दी आहे, खोकला आहे, यापासून खूप लवकर आराम मिळण्यासाठी मदत होते. बाळ जर 1 वर्षापेक्षा मोठं असेल, सो अशा वेळी बाळाला जायफळ, थोडंसं जायफळ उगाळा, एक अर्धा चमचा मध घ्या आणि त्यामध्ये जायफळ मिक्स करून बाळाला द्या. यामुळे बाळाला जर कफ झालेला असेल, घशामध्ये काही इन्फेक्शन झालेलं असेल किंवा छाती भरलेली असेल, सर्दी झालेली असेल, सो या गोष्टी ज्या आहेत त्यापासून बाळाला आराम मिळायला मदत होतो. बाळ जर लहान असेल, म्हणजे नॉर्मली नवजात बालक आहे, 6 महिन्यापर्यंतचं बाळ आहे, सो अशा वेळी बाळाला आईच्या दुधामध्ये थोडंसं जायफळ उगाळून तुम्ही त्याची पेस्ट बाळाला देऊ शकता. बाळाला जर खोकला येत असेल तर स्पेशली ही जी पेस्ट आहे बाळाला झोपण्याच्या अगोदर द्या, की जेणेकरून बाळाचे कफ आहे हा कफ वितळेल, नाक पूर्णपणे जे काही पॅक झालेलं आहे ते व्यवस्थित होईल आणि बाळाला परत परत उबळ येणार नाही किंवा बाळाला खोकला येणार नाही, बाळाला शांत झोप लागायला मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे बाळासाठी तुम्ही डेली बेसिसवरती तुम्ही एक विक्स यूज करू शकता. जे काही मार्केटमध्ये बेबी रब मिळतं, बेबी विक्स पेपर रब मिळतं, ते देखील तुम्ही बाळाला लावू शकता. पण त्यापेक्षाही खूप इफेक्टिव्ह असं घरगुती विक्स तुम्ही बनवू शकता. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं तूप घ्यायचं आहे. नॉर्मली अर्धी वाटी जर तुम्ही तूप घेत असाल किंवा 2 चमचे तूप घेतलेलं आहे, सो 2 चमचे तूप तुम्हाला ज्या पद्धतीने आपण फोडणीसाठी तेल गरम करतो त्या पद्धतीने तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, थोडासा ओवा, म्हणजे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घ्या, 1 चमचा ओवा घ्या, 1 चमचा मेथी घ्या आणि थोडासा कापूर घ्या, म्हणजे जवळजवळ 7 ते 8 कापराच्या तुम्ही छोट्या छोट्या वड्या घेऊ शकता. हे सगळं तुम्हाला त्या तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचं आहे किंवा फ्राय करून घ्यायचं आहे. या सगळ्या गोष्टींचा आर्क जो आहे हा तुपामध्ये उतरायला हवा आणि या तुपाने बाळाचं मालिश करायचं आहे किंवा मसाज करायचा आहे. जर तुम्हाला मसाज करणं शक्य नसेल तर नॉर्मली झोपताना बाळाच्या पायाला, तळपायाला, तळहाताला, छातीला, पाठीला
किंवा कपाळाला तुम्ही हे लावू शकता की जेणेकरून बाळाला शांत झोप तर लागेलच, पण त्याचबरोबर तळपायाची तळ हाताची एक ऊब राखली जाईल, छातीला बाळाला ऊब मिळेल आणि बाळाला जी काही वारंवार सर्दी होते त्यापासून आराम मिळायला मदत होईल. त्यानंतरचा नेक्स्ट उपाय तुम्ही हा करू शकता, जे काही वेखंड आहे, वेखंडाची तुम्हाला पूड करायची आहे आणि ती पूड बाळाला थोडेसे पाण्यामध्ये त्यात मिक्स करून त्याची पेस्ट करा, किंवा तुम्ही वेखंड उगाळून देखील घेऊ शकता आणि ही जी काही पेस्ट आहे ही बाळाच्या छातीवरती किंवा कपाळावरती लावू शकता, ज्यामुळे बाळाला जर सर्दी झालेली असेल, कफ असेल, खोकला असेल, नाक बंद झालेलं असेल किंवा बाळाला श्वास घ्यायला प्रॉब्लेम येत असेल किंवा छातीमध्ये आवाज येतो आहे, गरगर होते आहे, सो हे जे काही प्रॉब्लेम आहे यापासून बाळाला आराम मिळेल आणि बाळाला शांत झोप लागायला देखील मदत होईल. सो या काही गोष्टी होत्या स्पेशली तुम्हाला बदलत्या ऋतुमानानुसार तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे, त्यानुसार बाळाची काळजी घेणं गरजेचं आहे आणि बाळाला जर सतत वारंवार गोष्टी या होत असतील तर डेली बेसिसवरती हे उपाय देखील करणं गरजेचं आहे. सो आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय. सी यू सून विथ न्यू टॉपिक.